नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. इंग्लिश फटाफटच्या 6व्या भागामध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आधीचे आपल्याला आवडले असतीलच आपले सर्व भाग, आणि आपण आता सध्या काळांच्या गमती बघतो आहोत इंग्रजीतल्या. तर आज त्याच्यातली अशीच एक तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह या गोष्टी असतात सर्वत्र, त्याप्रमाणे भाषेमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह वाक्य असतं, निगेटिव्ह वाक्य असतं. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन प्रकारचे वाक्य, सकारात्मक आणि नकारात्मक. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आय गो टू गार्डन. आय गो टू गार्डन, मी गार्डनमध्ये जातो. आणि दुसरं वाक्य आहे, आय डू नॉट गो टू गार्डन. फक्त डू नॉट हे दोन शब्द वापरले गोच्या आधी, आणि ते वाक्य झालं निगेटिव्ह. आय डू नॉट, जात नाही. आय डू नॉट गो टू गार्डन, सिम्पल. दोन शब्द फक्त वाढलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे ते वाक्य लगेच पॉझिटिव्हचं निगेटिव्ह बनलेलं आहे. त्याच्यानंतर पहा तुम्ही, ही गोज टू गार्डन. ही गोज टू गार्डन पॉझिटिव्ह वाक्य आहे, लिहिलेलं आहे मी ब्रॅकेटमध्ये पॉझिटिव्ह. आणि ही डज नॉट गोज टू गार्डन. डज नॉट आधी आलं होतं डू नॉट आणि डज नॉट. हे असं काय आहे तर आपण आधी शिकलेलो आहोत. आणि निगेटिव्हमध्ये पुन्हा तर तेच आहे, जेव्हा आय, वी, यू, दे. आय, वी, यू, दे हे तुमचं हे असेल, करता असेल. सब्जेक्ट जर आय, वी, यू, दे पासून जर स्टार्ट होत असेल तर तिकडे डू नॉट येणार. निगेटिव्ह याच्यामध्ये डू नॉट येणार, डूचं डू नॉट राहणार. पण ॲट द सेम टाईम ते जर असेल ही, शी, इट किंवा नाव कोणते, राधा, कमला, संकेत वगैरे जे काही नाव असेल, तर तेव्हा त्याच्यापासून तुमचं ते हे होणार की डज नॉट येणार. तेव्हा डू नॉट येणार नाही, डज नॉट येणार. ही डज नॉट गो टू गार्डन, ही डज नॉट गो टू स्कूल, ही डज नॉट गो टू मार्केट, ही डज नॉट गो टू एनिथिंग. आणि याच्यात बघा अजून एक, तिकडे गोजमध्ये गोजला एक अंडरलाईन केल्यावरती बघा, ही गोज टू गार्डन आणि ही डज नॉट गो, तर गोला अंडरलाईन केलेलं आहे. तर ही एक फॅक्ट मी तुम्हाला सांगतो आता. ही गोज आणि ही डज नॉट गो, इकडे गोज का नाही वापरलेलं आहे. वर ही गोज टू गार्डन आणि ही डज नॉट गो टू गार्डन. कारण की बघा याच्यामध्ये आपले इंग्रजीतले प्रत्यय आहेत. मी तुम्हाला सांगितलं एस होता, ई एस होता, कालच आपण बोललो त्या विषयावरती सर्व. तर इकडे ई एस प्रत्यय एका वाक्यामध्ये एकदाच येतो फक्त. आणि डजमध्ये बघा, डजमध्ये ई एस एकदा आलेला आहे, ते एक प्रत्यय एका वाक्यामध्ये एकदाच आहे. तर ही डज नॉट गो, ही डज नॉट गोज असं होत नाही. वरती ठीक आहे, ही गोज टू गार्डन, टू टेम्पल, पण खाली डजमध्येच ई एस प्रत्यय आलेला आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, मी तिकडे अंडरलाईन करून ठेवलेलं आहे. आणि अशी बरीच वाक्य तुम्ही बनवू शकता. आता तुम्हाला सांगितलेलं आय, वी, यू, दे असेल तेव्हा वी डू एक्सरसाइज, दे डू एक्सरसाइज, किंवा ही गोज टू डान्स क्लास, माधुरी डझंट गोज टू डान्स क्लास. जसं आपलं वरचं वाक्य आहे तसंच. शी गोज टू रेल्वे स्टेशन, शी डज नॉट गोज टू रेल्वे स्टेशन. अशी अनेक वाक्य, कोणतेही वाक्य तुम्हाला वाचलं तर समजेलच. आता तुम्ही हे लिहून काढा स्वतः तुमच्या हाताने, आणि जर जसं तुम्हाला सोयी हे होईल त्याप्रमाणे तुम्ही कुठे वाक्य वगैरे पण वाचा. कुठे इंग्रजी पुस्तक वगैरे जर तुम्हाला मिळालं, किंवा तर नजरेखाली कधी न्यूजपेपर मिळाला इंग्रजी वगैरे, खास करून ते विकत आणण्याची पुस्तक वगैरे आवश्यकता नाही बिलकुल. तर तेव्हा तुम्हाला हे समजेल. आता हे तुम्ही जे दोन वाक्य, मी तुम्हाला 4 वाक्य फक्त जी सांगितलेली आहे आता, त्याच्यातून तुम्हाला हे सर्व कळेल. आणि याच्यात अजून एक याच्यामध्ये आहे,
जर तुम्ही नीट पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतः वाक्य बनवा, मग तुम्हाला समजेल इंग्रजीमध्ये डू कधी येतं आणि डज कधी येतं. हे मला सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. तुम्ही अशी वाक्य बनवा फक्त. तिकडे हीच्या जागी शी टाका, गार्डनच्या जागी टेम्पल टाका, टेम्पलच्या जागी शॉप टाका, शॉपच्या जागी वर्कशॉप टाका, वर्कशॉपच्या जागी गॅरेज टाका. ते नेममध्ये टाका, माधुरी डज नॉट गोज टू डान्स क्लास, संगीता डज नॉट गोज टू दिस मार्केट. अशी जे वाक्य बनवा ना, तेव्हा तुम्हाला डू, आय डू नॉट गो टू गार्डन, ही डज नॉट गो टू गार्डन, तर तिकडे ही डज नॉट गो टू मार्केट. असे सर्व वाक्य तुम्ही छोटी छोटी बनवा. फक्त आय हे जे आहेत कर्ता आहेत, जे चार मी दाखवले आहेत, आय वी वगैरे, ते बदलायचे आहेत तुम्हाला. आणि हे त्याला आपण हे म्हणतो ऑब्जेक्ट म्हणतो, कर्म आहे. रेल्वे स्टेशन, गार्डन, जिम, गॅरेज, व्हॉट एव्हर इट इज, ते सर्व तुम्ही बदलायचे आहे तुम्हाला. मग एवढी तर तुम्ही प्रत्येकाची तुम्ही 10-10 वाक्य बनवा याची. जसे मी सांगितलं ना, 4-40 वाक्य बनवा. तुम्हाला समजेल डू कुठे वापरायचा आणि डज कुठे वापरायचा. इझिली समजेल. मी सांगत नाही, तुम्ही वाक्य बनवा, तुम्हालाच समजून जाईल. तर ठीक आहे, आज शनिवार आहे, काही लोकांना सुट्टी असेल, माझ्यासारखी शनिवार रविवार 5 days वीकवाल्यांना. अदरवाईज काही लोकांना फक्त उद्या सुट्टी असेल. तर एक माझी विनंती आहे की तुम्ही थोडासा वेळ काढा. प्रत्येकाचं सुट्टीच्या दिवशी शेड्यूल असतं. सकाळी वॉकला जायचं आहे, काही लोक देवळामध्ये जातात, काही लोक सायकलिंग करतात, काही लोक मित्रांना भेटायला जातात, काही लोक नाक्यावरती जातात. जो तो आहे ज्याचा त्याचा आपापला शेड्यूल असतं आपल्या प्रत्येक सुट्टीचा, आणि ते केलंच पाहिजे. एक दिवस मिळतो सुट्टीचा, फॅमिलीला वेळ देता येतो, घरच्यांना वेळ देता येतो, हे सगळं. पण त्यातून थोडा वेळ याच्यासाठी तुम्ही ठेवा. ज्या आठवड्याभर जे तुम्ही शिकलात, आपले जे भाग झाले, आता 6वा भाग आहे, तर तुम्ही ते ऐकले असतीलच, काही प्रॅक्टिस केली असेल, नसती केली तर करा. केली असेल तर एक रिव्हिजन करून टाकलं, एक पटकन अर्धा तास किंवा 1 तास सुट्टीच्या दिवशी जर काढलात ना तुम्ही खास याच्यासाठी रिव्हिजनसाठी, तर ते म्हणजे पुढचं पाठ मागचं सपाट असं होणार नाही. तर ते जरा तुम्ही लक्ष द्या त्याच्याकडे. आणि ज्या लोकांनी हा सबस्क्राईब केला नसेल चॅनल अजून, त्यांनी कृपया तो लवकरात लवकर करा, म्हणजे तुम्हाला पटापट नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि तुमचे मित्र, नातेवाईक, कलिग जे असतील त्यांनासुद्धा हा शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल आणि त्यांनासुद्धा हे इंग्रजीचे शिकण्याची संधी मिळू शकेल. ज्यांना आवश्यकता असेल, त्यांना जे शिकले ते येणारच नाही. ज्यांना खरोखर शिकायचं आहे किंवा ज्यांची ग्रोथ नाही झाली, त्या टाईपचे जे आपली आहेत मित्र परिवार, त्यांच्यामध्ये गावाकडची लोक वगैरे, तेवढे करा तुम्ही. आणि लवकरच भेटू आपण आता आपल्या पुढच्या याच्यामध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये. तेव्हा अजून थोड्या काळाची गमती जमती मी सांगितली तुम्हाला. थँक्यू व्हेरी मच.